नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट बोर्ड क्लास 12th मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड चॅप्टर नंबर 1 कंटिन्युटी हा आपण आज सुरुवात करूयात. क्लास 12th सिरीज आज आपण सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये पहिला जो चॅप्टर आहे तो कंटिन्युटी. फर्स्ट पॉईंट आहे बघा, कंटिन्युटी ऑफ अ फंक्शन ॲट अ पॉईंट. जर एक्स इक्वल टू ए पॉईंट दिलेला असेल आणि ह्या पॉईंटला दिलेलं फंक्शन कंटिन्युअस आहे किंवा नाही हे फाईंड करण्यासाठी हा जो चॅप्टर आहे तो कंटिन्युटी हा चॅप्टर आहे. आता काही वेळेस काय असतं बघा की एफ ऑफ एक्स जे फंक्शन आहे ते वेगवेगळ्या कंडिशनला वेगळ्या पद्धतीनं डिफाईन केलेलं असतं. की सपोज एफ ऑफ एक्सची जी व्हॅल्यू आहे ह्या ठिकाणी एक्स इज ग्रेटर दॅन ए असेल त्यावेळेस सपोज एक्स स्क्वेअर आहे. एक्स इक्वल टू ए असेल त्यावेळेस सपोज 2x+3 आहे आणि एक्स इज लेस दॅन ए असेल त्यावेळेस सपोज x-5 आहे. तर ह्या तीन वेगळ्या कंडिशनच्या वेळेस आपल्याला फंक्शन जर कंटिन्युअस असेल तर ह्या तिन्ही व्हॅल्यू आपल्याला सेम मिळतील. म्हणजे एक्सची व्हॅल्यू एपेक्षा ग्रेटर. आता एक्स इक्वल टू ए हा दिलेला एक पॉईंट असणार आहे की सपोज एक्स इक्वल टू 5 दिलेला आहे. मग आपण एक्सच्या ठिकाणी 5 व्हॅल्यू कधी ठेवणार? 5 जर पॉझिटिव्ह नंबर आहे, 5 हा पॉझिटिव्ह नंबर आहे म्हणजे त्यावेळेस आपल्याला एक्स स्क्वेअर हे फंक्शन घ्यायचं आहे. आता काही वेळेस काय होतं की 5पेक्षा लहान असलेल्या व्हॅल्यू त्यावेळेस हे फंक्शन डिफाईन केलेलं आहे. म्हणजे 5 ह्या पॉईंटपासूनच लगेच ज्या व्हॅल्यू स्टार्ट होतात आणि लगेच लहान असतात त्यासाठी हे फंक्शन डिफाईन. आणि एक्स इक्वल टू 5 असेल त्यावेळेस हे फंक्शन डिफाईन. म्हणजे एक्स इक्वल टू 5 ह्या पॉईंटला एकदम 5च्या जवळपास जे तीन व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहेत ह्या तीन व्हॅल्यू जर सेम आल्या तर हे फंक्शन कंटिन्युअस असणार आहे. म्हणजे एक्सची व्हॅल्यू ज्यावेळेस एपेक्षा ग्रेटर असेल त्यावेळेस आपण राईट हँड लिमिट म्हणतो. एक्स इक्वल टू ए असेल त्यावेळेस व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिव्हन पॉईंट असं म्हणतो. आणि एक्स व्हॅल्यू जर एपेक्षा लहान असेल तर लेफ्ट हँड लिमिट असं आपण म्हणतो ज्यावेळेस आपण लिमिट फाईंड करतो. म्हणजे तिन्ही वेळेस आपल्याला लिमिटच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या फाईंड कराव्या लागतील ॲट एक्स इक्वल टू 5 हा पॉईंट घेऊन. मग डेफिनेशन ऑफ कंटिन्युटी आहे की इफ एफ ऑफ एक्स इज अ गिव्हन फंक्शन and it is said to be continuous if f of x limit x tends to a minus f of x left hand limit is equal to limit x tends to a plus f of x and is equal to f of a. आता बघा, limit x tends to a minus f of x is equal to, आता हे जे लिमिट आहे ते लेफ्ट हँड लिमिट आहे. म्हणजे ए पॉईंट ज्यावेळेस एक्सच्या व्हॅल्यू एपेक्षा लहान असतील पण एक्सकडे अप्रोच होत असतील म्हणजे एकडे अप्रोच होत असतील त्यावेळेस हे लेफ्ट हँड लिमिट असणार. आणि ज्यावेळेस एक्स इज ग्रेटर दॅन ए आणि ज्या व्हॅल्यू आहेत त्या एकडे अप्रोच होत असतील त्यावेळेस हे राईट हँड लिमिट. आणि एफ ऑफ ए म्हणजे व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट. दिलेल्या पॉईंटला फंक्शनची व्हॅल्यू म्हणजे एफ ऑफ ए जर ह्या तिन्ही व्हॅल्यू इक्वल असतील तर फंक्शन कंटिन्युअस आहे असं म्हटलं जाईल. नेक्स्ट पॉईंट आहे डिस्कंटिन्युटी ऑफ अ फंक्शन. आता सपोज दिलेलं फंक्शन एफ ऑफ एक्स आहे हे डिस्कंटिन्युअस केव्हा असेल? ज्यावेळेस ते कंटिन्युअस नसेल. म्हणजे लिमिट एक्स टेंड्स टू ए मायनस एफ ऑफ एक्स, लिमिट एक्स टेंड्स टू ए प्लस एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ ए ह्या तीन ज्या व्हॅल्यू आहेत ह्या तिन्हीपैकी कोणत्याही दोन व्हॅल्यू जर इक्वल नसतील किंवा एक व्हॅल्यू राहिलेल्या दोन व्हॅल्यूला इक्वल नसेल किंवा ह्या तिन्ही व्हॅल्यू वेगवेगळ्या असतील. म्हणजे जर समजा या ठिकाणी ह्या दोन इक्वल नाहीत पण ह्या दोन इक्वल आहेत तरीसुद्धा हे फंक्शन डिस्कंटिन्युअस असेल. समजा ह्या दोन इक्वल आहेत आणि ह्या दोन इक्वल नाहीत तरी पण हे डिस्कंटिन्युअस आहे. ह्या दोन इक्वल नाहीत, ह्या इक्वल आहेत किंवा ह्या दोन इक्वल नाहीत किंवा आहेत आणि हा त्यांना इक्वल आहे किंवा नाही. म्हणजे जर समजा ह्या दोन इक्वल असतील आणि हे इक्वल नाही फंक्शन डिस्कंटिन्युअस. ह्या दोन इक्वल आहेत, हे दोन इक्वल नाहीत फंक्शन डिस्कंटिन्युअस. ह्या दोन इक्वल आहेत आणि त्या दोन्हीला हा इक्वल नाही म्हणजे हे डिस्कंटिन्युअस फंक्शन असणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपण असं लिहू शकतो आयदर लेफ्ट हँड लिमिट और राईट हँड लिमिट नॉट इक्वल, राईट हँड लिमिट और व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट नॉट इक्वल, or limit x tends to a minus left hand limit and value of function at given point are not equal, then the function is discontinuous. डिस्कंटिन्युटीच्या दोन टाईप्स आहेत. एक आहे रिम्युएबल आणि दुसरी आहे इरिम्युएबल डिस्कंटिन्युटी. आता इरिम्युएबल जी डिस्कंटिन्युटी आहे
ते आपल्याला रिमूव्ह करता येत नाही. म्हणजे लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट हे जर दोन इक्वल नसतील त्यावेळेस आपल्याला हे रिमूव्ह करता येत नाही डिस्कंटिन्युटी. त्यावेळेस म्हणायचं आहे त्याला इरिम्युएबल डिस्कंटिन्युटी. आणि ज्यावेळेस रिम्युएबल असेल त्यावेळेस ह्या दोन व्हॅल्यू इक्वल असतात. लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट इक्वल असतात, पण व्हॅल्यू ऑफ फंक्शन जे आहेत ॲट गिवन पॉईंट इज नॉट इक्वल टू बोथ द लिमिट्स. दोन्ही लिमिटला ही व्हॅल्यू इक्वल राहत नाही. त्यावेळेस आपण डिस्कंटिन्युटी रिमूव्ह करू शकतो. म्हणजे व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट म्हणजे ही एक कॉन्स्टंट व्हॅल्यू असते, सपोज 5. तर ती व्हॅल्यू कॉन्स्टंट व्हॅल्यू ह्या ठिकाणी ह्या दोन्हीला इक्वल राहत नाही. याला आपण 5 कट करून त्या ठिकाणी जी व्हॅल्यू ह्या दोघांना इक्वल आहे ती व्हॅल्यू ह्या ठिकाणी सबस्टिट्यूट करून आपण जे लिमिट आहे ते जी कंटिन्युटी आहे ती कंटिन्युअस आपण त्या फंक्शनला करू शकतो. एक्सरसाइज सुरू करण्याच्या अगोदर आपण एक पॉईंट पाहणार आहोत, तो आहे सम स्टँडर्ड लिमिट्स. मित्रांनो, क्लास 11मध्ये ज्यावेळेस लिमिट हा चॅप्टर होता त्यामधले आपण काही व्हिडिओज घेतलेले आहेत आणि 11चे काही व्हिडिओज जे आहेत ते टाकायचे राहिलेले आहेत. तर ते पुढे येतील, पण त्याच्या अगोदर हा चॅप्टर सुरू करण्याच्या अगोदर लिमिटमधील काही एक्झाम्पल्स आणि फॉर्म्युले जे आहेत ते आपल्याला रिवाईज करणं या ठिकाणी आवश्यक आहे. तर ते आपण अगोदर सुरुवातीला रिवाईज करू. जो पहिला फॉर्म्युला आहे लिमिटचा, की सपोज लिमिट एक्सटेंड्स टू ए ऑफ के वेअर के इज कॉन्स्टंट. कॉन्स्टंट व्हॅल्यू असेल आणि त्याचं जर आपल्याला लिमिट फाइंड करायचं असेल तर कॉन्स्टंट व्हॅल्यू के ॲज इट इज त्या लिमिटची व्हॅल्यू असणार आहे. म्हणजे एक्सच्या ठिकाणी आपल्याला ए सबस्टिट्यूट करायचं आहे, पण इथे एक्स व्हेरिएबल नाही, त्यामुळे कॉन्स्टंट व्हॅल्यू ॲज इट इज त्याचा आन्सर असणार आहे. त्याचं एक एक्झाम्पल आपण असं म्हणू शकतो की लिमिट सपोज एक्सटेंड्स टू 0 ऑफ 5. आता एक्सच्या ठिकाणी 0 ठेवायचं, ह्या ठिकाणी एक्स व्हेरिएबल नाही, म्हणजे याचा आन्सर डायरेक्ट 5 आपण लिहू शकतो. सेकंड जो फॉर्म्युला आहे तो लिमिट एक्सटेंड्स टू सपोज ए ऑफ एक्स. आता व्हेरिएबल जर दिलेला असेल तर त्या ठिकाणी आपण एक्सच्या ठिकाणी ए सबस्टिट्यूट करा. म्हणजे एक्सची व्हॅल्यू ए या ठिकाणी सबस्टिट्यूट केली तर लिमिट एक्सटेंड्स टू ए ऑफ एक्स, म्हणजे आन्सर आपल्याला लिहायचं ए. एक्सच्या ठिकाणी ए व्हॅल्यू ठेवलं तर कोणतेही नॉट डिफाईन्ड फंक्शन आपल्याला मिळत नाही किंवा व्हॅल्यू मिळत नाही, त्यामुळे आपण एक्सच्या ठिकाणी ए व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू शकतो. आता सपोज लिमिट एक्सटेंड्स टू ए एक्स रेस टू पॉवर एन असेल तर एक्सच्या ठिकाणी ए व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, ए रेस टू पॉवर एन. आपल्याला लिहिता येतं की सपोज लिमिट एक्सटेंड्स टू ए असेल आणि nth रूट ऑफ एक्स दिलेला असेल, लिमिट एक्सटेंड्स टू ए अँड nth रूट ऑफ एक्स जर दिलेला असेल तर त्या ठिकाणी आपण लिहू शकतो स्क्वेअर रूट ऑफ nth रूट ऑफ एक्स आहे, एक्सच्या ठिकाणी ए सबस्टिट्यूट करा, ते आपण या ठिकाणी लिहू शकतो. त्यानंतर जो नेक्स्ट फॉर्म्युला आहे तो सपोज लिमिट एक्स टेंड्स टू ए एफ ऑफ एक्स दिलेला आहे. तर एफ ऑफ एक्स असेल फंक्शन, जर समजा हे पॉलिनॉमियल असेल तर एक्सच्या ठिकाणी ए व्हॅल्यू आपण या ठिकाणी सबस्टिट्यूट करू शकतो, म्हणजे एफ ऑफ ए हे आपल्याला आन्सर मिळेल. त्यानंतर लिमिटचे आपण काही फॉर्म्युले जे आहेत, हे झालं लिमिटचे जे बेसिक रूल आहेत, फॉर्म्युले आहेत ते. त्यानंतर लिमिटसाठी आपण एक फॉर्म्युला घेतलेला होता, लिमिट एक्स टेंड्स टू ए एक्स रेस टू पॉवर एन मायनस ए रेस टू पॉवर एन अपॉन एक्स मायनस ए इज इक्वल टू एन, या ठिकाणी पुढे लिहायचं मल्टिप्लिकेशनमध्ये इंटू ए रेस टू पॉवर एन मायनस 1. म्हणजे एक्स या दोन्ही ठिकाणी एक्स व्हेरिएबल आहे, एन दोन्ही ठिकाणी एक्सपोनंट सेम असायला पाहिजे आणि ह्या ठिकाणी ए कॉन्स्टंट व्हॅल्यू जी आहे ती बेस असेल आणि लिमिट एक्सटेंड्स टू ए असायला पाहिजे. त्यावेळेस एन हा पुढे लिहायचा मल्टिप्लिकेशनमध्ये आणि ए रेस टू पॉवर एन मायनस 1ने त्याला मल्टिप्लाय करायचं आहे. त्यानंतर जो फॉर्म्युला आहे तो आहे लिमिट एक्सटेंड्स टू 0 ए रेस टू पॉवर एक्स मायनस 1 अपॉन एक्स. हा फॉर्म्युला आहे इज इक्वल टू लॉग ए. ए कॉन्स्टंट व्हॅल्यू असेल आणि त्याचा एक्सपोनंट जो आहे तो एक्स आणि त्याच एक्सने डिनॉमिनेटरला डिवाईड केलेला असेल आणि या ठिकाणी मायनस 1 आहे आणि लिमिट एक्सटेंड्स टू 0 असेल त्यावेळेस आपल्याला लॉग ए आन्सर लिहायचं आहे. की सपोज लिमिट एक्सटेंड्स टू 0 या ठिकाणी एक एक्झाम्पल घेऊ, 2 रेस टू पॉवर एक्स मायनस 1 अपॉन एक्स असेल तर याचं आपण जे आन्सर आहे ते लिहिणार आहोत लॉग 2. ह्याच फॉर्म्युलेसाठी आणखीन एक एक्झाम्पल आहे बघा, लिमिट एक्सटेंड्स टू 0 ए रेस टू पॉवर, ह्या ठिकाणी सपोज एन एक्स असेल तर इथं एन एक्स असेल तर ह्या एक्सला पण एनने मल्टिप्लाय झालं पाहिजे. म्हणजे इथं जी व्हॅल्यू कॉन्स्टंटसोबत व्हेरिएबल मल्टिप्लिकेशनमध्ये आहे सेम ॲज इट इज डिनॉमिनेटरमध्ये पाहिजे, त्यावेळेस आपण लॉग ए लिहू शकतो. म्हणजे जर सपोज
लिमिट एक्सटेंड्स टू 0 ए रेस टू पॉवर 5x मायनस 1 असं असेल तर डिनॉमिनेटरमध्ये सुद्धा 5xच असायला पाहिजे, त्यावेळेसच आपण आन्सर लॉग ए लिहू शकतो. आणि जर सपोज या ठिकाणी 5 मल्टिप्लिकेशनमध्ये नसेल तर डिनॉमिनेटर आणि न्युमरेटरला 5ने मल्टिप्लाय करून आपण जे आहे ते लॉग ए त्याचा आन्सर लिहू शकतो. ज्यावेळेस एक्झाम्पल येतील त्यावेळेस आपण हे क्वेश्चन आन्सर्स आणि बघूया, त्यावेळेस एक फॉर्म्युले क्लिअर होतील. नेक्स्ट फॉर्म्युला आहे बघा, लिमिट एक्स टेंड्स टू 0 इन ब्रॅकेट 1 प्लस एक्स ब्रॅकेट रेज टू पॉवर 1/x देन इज इक्वल टू ई. फॉर्म्युला कसा आहे बघा, लिमिट एक्स टेंड्स टू 0 असेल आणि 1 प्लस एक्स हा जो व्हेरिएबल आहे तो या ठिकाणी प्लस एक्सचा डिनॉमिनेटर काही नाही म्हणजे 1 आहे आणि ह्या x/1चा जो रेसिप्रोकल आहे तो त्याचा एक्सपोनंट असेल 1/x, त्यावेळेस आपल्याला त्याचा आन्सर लिहायचं स्मॉल ई. आता हाच फॉर्म्युला आपल्याला आणखीन लिमिट एक्स टेंड्स टू 0 1 प्लस एक्स रेज टू पॉवर. आता ह्या ठिकाणी सपोज एक्सचा जो एक्सपोनंट आहे एक्ससोबत जर सपोज या ठिकाणी 3 मल्टिप्लिकेशनमध्ये आहे तर इथं 1/3xच असायला पाहिजे, म्हणजे kx असेल तर 1/kx आणि मग त्यावेळेस आपल्याला आन्सर लिहायचा आहे ई. आणि जर सपोज असं दिलेलं असेल की लिमिट एक्स टेंड्स टू 0 1 प्लस 5x ब्रॅकेट रेज टू पॉवर 1 मिनिट या ठिकाणी एक्स आहे 1/x असं जर दिलेलं असेल तर त्यावेळेस आन्सर काय असणार आहे बघा, एक्सला 5ने मल्टिप्लाय केलेलं आहे, डिनॉमिनेटर आहे 1, 5x/1चा रेसिप्रोकल 1/5x असला पाहिजे, म्हणजे ह्या एक्ससोबत 5 मल्टिप्लिकेशनमध्ये नाही, म्हणजे ह्या एक्सला आपल्याला 5ने मल्टिप्लाय करावं लागेल. मग डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय केलं म्हणजे न्युमरेटरला पण 5ने मल्टिप्लाय करावं लागेल. न्युमरेटरला जो नंबर मल्टिप्लिकेशनमध्ये आहे तो आपण ह्या सर्वांचा एक्सपोनंट 5 लिहू शकतो, कारण ए रेज टू पॉवर एम रेज टू पॉवर एन ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन म्हणजे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन होणार 5 × 1/5x, 5 कॅन्सल होऊन 1/x येणार आहे. आणि ज्यावेळेस लिमिट आपण अप्लाय केलं त्यावेळेस ही व्हॅल्यू जी आहे ती स्मॉल ई येईल आणि मग त्याचा एक्सपोनंट जो आहे तो 5 आपण या ठिकाणी लिहू शकतो. नेक्स्ट फॉर्म्युला आहे लिमिट एक्स टेंड्स टू ए साइन एक्सच्या ठिकाणी ए सबस्टिट्यूट करा म्हणजे आन्सर साइन ए. लिमिट एक्स टेंड्स टू ए कॉस एक्स. नेक्स्ट फॉर्म्युला तर या ठिकाणी एक्सच्या ठिकाणी ए सबस्टिट्यूट करा डायरेक्ट कॉस ए. त्यानंतर फॉर्म्युला आहे लिमिट एक्स टेंड्स टू 0 साइन x/x. आता बघा एक्स टेंड्स टू 0 आहे म्हणजे जो थीटा आहे तो टेंड्स टू 0 असायला पाहिजे आणि तोच थीटा इथं डिनॉमिनेटरमध्ये मल्टिप्लिकेशनमध्ये असला पाहिजे, त्यावेळेस आपण याचा आन्सर लिहायचा आहे 1. आणि सपोज असं असेल लिमिट एक्स टेंड्स टू 0 लिमिट एक्स टेंड्स टू 0 साइन kx अपॉन या ठिकाणी एक्स असेल, त्यावेळेस आपल्याला काय करायचं केने याला मल्टिप्लाय आणि याला पण मल्टिप्लाय, म्हणजे ह्या ठिकाणी k इंटू ही व्हॅल्यू 1 म्हणजेच आन्सर k असेल. नेक्स्ट फॉर्म्युला आहे बघा लिमिट एक्स टेंड्स टू 0 tan x अपॉन एक्स इज इक्वल टू ही पण व्हॅल्यू असणार 1. साईन आणि टॅनसाठी हे दोन्ही फॉर्म्युले सेम आहेत, साईन एक्स अपॉन एक्स व्हॅल्यू 1, टॅन एक्स अपॉन एक्स व्हॅल्यू 1 ज्यावेळेस लिमिट एक्स टेंड्स टू 0 असेल. आता ह्या ठिकाणी पण सपोज kx असेल तर इथं पण kx असायला पाहिजे, त्यावेळेस व्हॅल्यू आपल्याला 1 लिहिता येते. नेक्स्ट फॉर्म्युला आहे लिमिट एक्स टेंड्स टू 0 1 अपॉन मॉड ऑफ एक्स इज इक्वल टू ही व्हॅल्यू असणार इन्फिनिटी. ज्यावेळेस बघा डिनॉमिनेटरमध्ये एक्स टेंड्स टू 0 आहे आणि एक्स टेंड्स टू 0 आहे आणि एक्स जर डिनॉमिनेटरमध्ये असेल आणि इथे एक्स कॅन्सल होत नसेल तर एक्सच्या ठिकाणी आपल्याला 0 सबस्टिट्यूट करावं लागेल 1/0 ही व्हॅल्यू येणार इन्फिनिटी. आणि सपोज लिमिट एक्स टेंड्स टू 0 असं दिलेलं आहे 1/x रेज टू पॉवर k, त्यावेळेससुद्धा एक्स व्हॅल्यू 0चा एक्सपोनंट काय असेल तर 0 1/0ची व्हॅल्यू परत इन्फिनिटी असेल. समज लिमिट एक्स टेंड्स टू 1 दिलेला आहे, लिमिट एक्स टेंड्स टू 1 आणि 1 अपॉन मॉड ऑफ x मायनस 1, तर एक्सची व्हॅल्यू 1 आपण सबस्टिट्यूट केल्यानंतर 1 - 1 0 डिनॉमिनेटर 0 आला म्हणजे ही पण व्हॅल्यू इन्फिनिटी येईल. आता जर समजा 1/0 इज इक्वल टू इन्फिनिटी होत असेल तर इन्फिनिटीला आपण लेफ्ट हँड साईडला घेतलं तर 1/∞ इज इक्वल टू 0 मिळणार आहे. त्याच्यामुळं जर समजा लिमिट एक्स टेंड्स टू इन्फिनिटी 1/x असेल तर एक्सच्या ठिकाणी इन्फिनिटी सबस्टिट्यूट केलं आपण तर 1/∞ ही व्हॅल्यू 0 मिळेल. आणि सपोज लिमिट एक्स टेंड्स टू 0 साइन रेज टू पॉवर
के एक्स असं असेल, तर ह्या ठिकाणी डिनॉमिनेटरमध्ये सुद्धा एक्सचा एक्सपोनंट केच असायला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला व्हॅल्यू 1 लिहू शकतो. म्हणजे जर साईन स्क्वेअर एक्स असेल तर एक्सचा या ठिकाणी स्क्वेअर असायला पाहिजे. जर समजा साईन क्यूब एक्स असेल, म्हणजे समजा लिमिट एक्स टेन्स टू 0, साईन क्यूब 3x आहे, तर डिनॉमिनेटरमध्ये सुद्धा काय असायला पाहिजे 3xचा क्यूब. त्यावेळेस आपण याची व्हॅल्यू 1 जे आहे ते लिहू शकतो. तर हे आहेत मित्रांनो सर्व बेसिक रूल जे आहेत ते लिमिटचे. आणखीन एक जो बेसिक रूल आहे तो लिमिटचा बघा, लिमिट एक्सटेंड्स टू ए, एफ ऑफ एक्स आणि जी ऑफ एक्स ह्या दोन्ही फंक्शनमध्ये समजा ब्रॅकेटमध्ये ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन असेल, तर हे लिमिट एक्सटेंड्स टू ए आपण ह्या दोन्ही फंक्शनला सेपरेट लिहून त्यांच्यामध्ये हे जे साईन आहे प्लस मायनस मल्टिप्लिकेशन डिव्हिजन सेपरेट लिहू शकतो, जो की अल्जेब्रा ऑफ लिमिट्समध्ये हा पॉईंट जो आहे तो झालेला आहे. तर नेक्स्ट आपण जो व्हिडिओ पाहू त्याच्यामध्ये आपण एक्सरसाइजमधले जे क्वेश्चन्स आणि आन्सर्स आहेत ते सॉल्व करूयात. एक्सरसाइज 1.1. तर बेस्ट ऑफ लक मित्रांनो तुम्हाला 12thच्या अभ्यासासाठी. आणि कमेंट्स लिहा चांगल्या, आणि व्हिडिओ जे आहेत ते आपल्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब बटन प्रेस करा आणि लाईक जरूर करा. थँक्यू.